नमस्कार. आज आपण कुठल्याही प्रकारची डाळ न शिजवता खूपच झटपट असं बनणारं सांबार बनवणार आहोत. फार तर 15 ते 20 मिनिटांमध्ये मस्त असं सांबार आपलं तयार होतं. तर हे सांबार कसं बनवायचं ते आता आपण बघूयात. तर सांबार बनवण्यासाठी एका कढाईमध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आता आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर सांबारमध्ये तुम्हाला ज्या पण भाज्या आवडतात त्या तुम्ही टाकू शकता. तर इथे आज आपण एका शेवग्याच्या शेंगाचे साल काढून थोडेसे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. नंतर यामध्ये आपण आता भोपळा टाकणार आहोत. तर इथे मी लाल भोपळा आज वापरलेला आहे. थोडंसं गाजरही आपल्याला यामध्ये आता टाकायचं आहे. तर ज्या पण घरामध्ये भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही वापरू शकता किंवा मग ज्या आवडत असतील त्या वापरू शकता. तर यामध्ये आता आपण एक छोटासा टोमॅटो बारीक असा कापून टाकलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये काहीही न टाकता आता आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. या सगळ्या भाज्या खूप पटकन शिजणाऱ्या असल्यामुळे साधारण 5 ते 10 मिनिटांमध्ये मस्त भाज्या आपल्या शिजतील. तर साईडला आता आपण मसाला बनवून घेऊयात. तर मसाल्यासाठी थोडंसं तेल गरम करायला आपण ठेवलं आहे. यामध्ये आता पाव चमचा मेथी दाणे टाकायचे, अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. नंतर आता 1 चमचा आपल्याला यामध्ये चण्याची डाळ टाकायची आहे. अर्धा चमचा आपण उडद डाळ यामध्ये टाकणार आहोत आणि 3 चमचे आपल्याला धने इथे वापरायचे आहेत. तर आता या सगळ्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथेही बघू शकता. तर छान असं आता हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. खूपच झटपट अशी तयार होणारी आपली आजची सांबारची रेसिपी आहे. नेहमी त्याच प्रकारचं सांबार खाऊन जरी कंटाळा आला असेल तरी पण असं नवीन चवीचं सांबार आपण नक्कीच ट्राय करू शकतो. तर थोडासा आता आपल्या डाळीचा आणि मसाल्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. यामध्ये आता आपण मिरची टाकणार आहोत. तर इथे मी 3 लाल मिरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. याचसोबत आता आपल्याला यामध्ये 4 चमचे किसलेलं ओलं खोबरं घालायचं आहे आणि हे दोन्हीसुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मिरची इथे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. साधारण 1 मिनिटासाठी परतून झाल्यानंतर मसाला आता आपला भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि थोडासा आपल्याला मसाला हा थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण आता हा बारीक करून घेणार आहोत. मसाला आता आपला थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण तो काढून घेऊयात. मसाला वाटताना तर सुरुवातीला आपण पाणी न टाकताच तो एकदा बारीक करून घेणार आहोत. सुरुवातीला असा कोरडा वाटून घेतला आणि नंतर मग पाणी टाकून वाटला की तो खूप छान असा बारीक वाटला जातो. तर सुरुवातीला आपण हा कोरडाच असा वाटून घेऊयात आणि बारीक झाल्यानंतर आता आपण यामध्ये लागेल तसं पाणी टाकून हा छान असा स्मूथ वाटून घेणार आहोत. तर मस्त असा मसाल्याची पेस्ट आता आपली तयार झालेली आहे. सांबारच्या भाज्यासुद्धा आपल्या आत्तापर्यंत छान अशा शिजल्या असतील. तर सांबारमध्ये टाकण्यासाठी इथे मी छोट्या लिंबाच्या आकारा एवढी चिंच गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तीसुद्धा आता व्यवस्थित भिजली आहे. तर चिंचेचा आता आपल्याला कोळ तयार करायचा आहे. आता चिंचेचा कोळही तयार आहे आणि साईडला आपल्या भाज्यासुद्धा शिजल्या असतील त्या पण आपण चेक करून बघूयात. तर मस्त आपल्या भाज्या इथे शिजलेल्या आहेत. यामध्ये आता आपली मसाल्याची पेस्ट आपण टाकून घेऊयात. आता हा वाटलेला मसाला टाकून झाला की यामध्ये आता आपल्याला आपले चिंचेचं पाणी टाकायचं आहे. तर ते सुद्धा आता आपण लगेच गाळून थोडंसं असं टाकून घेऊया. तर मी हातानेच गाळते पण तुम्ही इथे गाळणीचा वापरही करू शकता. नंतर आता आपल्याला यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तर साधारण पाव चमचा हळद टाकल्यानंतर यामध्ये आता आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकूयात छान असा कलर येण्यासाठी. नंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा आता आपण इथे गूळ टाकलेला आहे. तर हे सगळं आता आपल्याला सांबारमध्ये आपल्या एकत्र करून घ्यायचं आहे आणि याला आता आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. तर साधारण 4 ते 5 मिनिटांमध्ये सांबार आपलं मस्तपैकी उकळून तयार होतं. आता यामध्ये आपण चण्याची आणि उडीद डाळ थोडीशी भाजून टाकलेली आहे. त्यामुळे उकळल्यानंतर हे सांबार थोडंसं घट्ट बनतं. तर हे खूप घट्ट व्हायला नको, त्यामुळे आता आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी करून टाकूयात. तर साधारण अर्धा कप एवढं गरम पाणी आपण यामध्ये आता टाकलेलं आहे. त्यामुळे आता उकळल्यानंतरही आपलं सांबार खूप जास्त असं घट्ट बनणार नाही. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि सांबारला एक उकळी आणायची आहे.
तर बारीक गॅस करूनच आपण सांबार आता उकळून घेणार आहोत. तर मस्त असं सांबार आपलं उकळलेलं आहे आणि खूप जास्त ते घट्टही नाही बनलेलं. खूपच मस्त आपलं सांबार इथे तयार झालेलं आहे. आता सांबारसाठी आपण साईडला तडका तयार करून घेऊयात. तर तडक्यासाठी थोडंसं तेल गरम करायला आपण ठेवलेलं आहे. यामध्ये आता 1 चमचा मोहरी टाकायची आणि थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे. आता 7 ते 8 कढीपत्त्याची पानं यामध्ये टाकूयात आणि मस्तपैकी आपला तडका आता तयार झालेला आहे. तर गरमागरम अशा सांबारमध्ये आपण आता आपला तडका टाकून घेऊयात. तर बऱ्याच लोकांना तुरीची डाळ चालत नाही, तर अशा लोकांसाठी सुद्धा हे सांबार खूप छान आहे. तर खूपच मस्त आणि सोपी आजची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर आता हे सांबार मी आज खास इडलीसाठी बनवलेलं आहे. जर तुम्हाला इडलीची रेसिपी हवी असेल तर चॅनलवर आपण ती आधी शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारचं सांबार नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.